अनंत टिप्या रिफ्रेश व्हा। जालन्यात लाठीचार्ज झाल्यानंतर मराठा समाज आक्रमक झालाय। कणकवलीत मोर्चा काढत तहसीलदारांना निवेदन देण्यात आलं। जालना येथे झालेल्या लाठीच्या संदर्भात आता महाराष्ट्रात सर्व स्तरातून मराठा बांधव एक होत आहेत। सिंधुदुर्ग देखील आता मराठा बांधवांनी वेगवेगळ्या स्तरातून याचा निषेध व्यक्त केला आहे। कणकवलीमध्ये सकल मराठा समाजाच्या वतीने तहसील कार्यालयात निवेदन देऊन याचा निषेध व्यक्त केला। यावेळी मराठा बांधवांनी मराठा समाजातील तरुणांना भविष्यात विचार करता आरक्षण त्वरित मिळावे यासाठी निवेदन दिले आहे। सकल मराठा समाजातील आरक्षणाची मागणी असताना शासनाने मराठवाड्यात कुणबी मराठा समाजाच्या वंशावळ तपासणी कामाचे आदेश दिले आहेत। याचा अर्थ शासन मराठा समाजाकडे फूट पाडण्याचा प्रयत्न करत असल्याचे देखील त्यांनी या निवेदनात म्हटले आहे। त्याचबरोबर राज्य शासनाने संपूर्ण मराठा समाजाच्या आरक्षणाबाबत आपली निश्चित भूमिका काय आहे ही त्वरित जाहीर करावी। निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मराठा समाज बांधवांमध्ये दुफळी निर्माण करून समाजाचा वापर राजकारणासाठी कुणीही केल्यास आपण कदापि खपवून घेणार नाही असा इशारा देखील त्यांनी या निवेदनात दिला आहे। यावेळी बहुसंख्य मराठा समाज बांधवांच्या संघटना उपस्थित होत्या। त्यामध्ये अखिल भारतीय मराठा सेवा संघ, मराठा सेवा संघ, संभाजी ब्रिगेड, शिवसंग्राम संघटना, स्वराज्य सेना सिंधुदुर्ग, क्षत्रिय मराठा, मराठा उद्योजक संघ, मराठा महासंघ, मराठा ऑर्गनायझेशन, छावा संघटना आणि जिजाऊ ब्रिगेड अशा 11 संघटनांचे विविध प्रतिनिधी हे उपस्थित होते। यावेळी तहसीलदार दीक्षांत देशपांडे यांनी आपली मागणी त्वरित शासनापर्यंत पोहोचवण्यात येईल असे आश्वासन दिले। यावेळी कणकवली पोलीस निरीक्षक अमित यादव यांच्यासह पोलीस कर्मचारी देखील उपस्थित होते। मराठा समाज हा आज या कणकवली शहरामधनं आणि तालुक्यामधनं एकत्र आलाय। त्याचं कारण असं की जालन्यामध्ये मनोज जरांगे पाटील यांनी जे उपोषण राज्य शासनाच्या मराठा समाजाच्या आरक्षणाच्या धोरणा संदर्भात केलेलं होतं ते 29 ऑगस्ट पासून सुरू होतं आणि 1 तारीखला त्या 1 सप्टेंबर रोजी त्या आंदोलनाला एक वेगळं स्वरूप मिळालं। त्या ठिकाणी आजूबाजूच्या गावातील शेकडो लोक त्या ठिकाणी एकत्र जमलेले होते। अशा वेळी राज्य शासनाच्या वतीने जे पोलीस तिथे उपस्थित होते त्या पोलिसांनी अमानुषपणे लाठीमार केला। त्यामध्ये महिला, पुरुष, त्यानंतर मुलं या सर्वांना लाठीमार केला गेला। त्यामध्ये काही बऱ्याच लोकांची डोकी फुटली, चेंगराचेंगरी होण्याची शक्यता निर्माण झालेली होती। पण अशा वेळी मराठा समाज हा आक्रमक होणं हे स्वाभाविक आहे। त्याच्यानंतर जो काही एक प्रकार पोलिसांना मारहाण वगैरे झाली असेल तर त्याच्यासाठी मराठा समाजाला आधी मुळात कोणी दोषी ठरवणं हे चुकीचं आहे। परंतु आज रोजी जे काही चाललेलं आहे कुणबी समाज म्हणून जो ज्या ठिकाणी आता आमच्या ठिकाणी आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये तर कुणबी समाज हा अस्तित्वातच नाही आणि जो काही मराठा समाज म्हणून आमची मागणी असताना सकल मराठा समाजाचे 58 मोर्चे निघाले, शांततेत निघाले, ते त्या आरक्षणाच्याच साठी होते। परंतु ते आरक्षण न मिळता हा नवीन प्रयोग करणार आणि त्याच्यामध्ये 1 महिना काढणार आणि त्यामुळे असं होणार की या समाजामध्ये मराठा समाजामध्ये फाटाफूट होऊ शकते आणि त्यामुळे आम्हाला ते आरक्षण अशा पद्धतीने नकोय। एक तर दिला तर सर्वांना कुणबी समाज मराठा म्हणून द्यायला पाहिजे, अन्यथा जर सकल मराठा जो काय आहे त्याच्यामध्ये 17 पगड लोक आहेत, मग त्या सर्वांना आरक्षण मिळणं ही आमची प्रमुख मागणी आहे। आणि जे पोलीस अधीक्षक त्यांना राज्य शासनाने त्यांच्या चुकीच्या घेतलेल्या त्यांनी निर्णयामुळे त्यांना घरी पाठवले सक्तीच्या रजेवर, पण सक्तीच्या रजेवर न करता त्यांना त्यांच्यावरती निलंबनाची सक्त कारवाई होणं गरजेचं होतं। ही एक आमची मागणी आहे। आमच्या मराठा समाजाला आरक्षण मिळाल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही हे निश्चित। आणि राज्य शासनाने आपलं जे मराठा समाजाच्या आरक्षणाच्या बाबतीत जे धोरण आहे, जे काही त्यांचं धोरण ठरलेलं असेल ते त्वरित जाहीर करावं, त्यासाठी आमची ही प्रमुख मागणी आहे। कारण काय होतं की आजपर्यंत प्रत्येक वेळी वेगवेगळ्या पद्धतीने राज्य शासनाकडनं आम्हाला आश्वासनं दिली जातात आणि ती वेगवेगळ्या पद्धतीने पूर्ण करण्याचा प्रयत्नही होतो, परंतु पुढे जाऊन त्या विषयावरती कोर्टामध्ये त्या गोष्टी टिकत नाहीत। कोण ना कोण तरी सामाजिक कार्यकर्ता म्हणून पुढे जातो आणि तो त्या आरक्षणाच्या विरोधात जी मेक असेल ती तिथे मांडतो आणि मराठा समाजाचं आरक्षण हे थांबवलं जातं। असं यापुढे चालणार नाही। त्यामुळे राज्य शासनाने जे काही द्यायचं असेल तर ते अगदी रीतसरपणे कोर्टामध्ये जे सिद्ध होणार टिकेल तेच दिलं पाहिजे, तेच आरक्षण आम्हाला गरजेचं आहे असं वाटतंय।
ही आमची भूमिका आहे. जिल्ह्यातील ज्या संघटना वेगवेगळ्या स्तरावरती काम करत असतात, मराठा समाजाच्या 11 संघटना या ठिकाणी 11 ते 12 संघटना कार्यरत असतात, तर त्यांचे प्रतिनिधी या ठिकाणी सर्वजण तालुक्याचे म्हणून उपस्थित राहिले आहेत. हा तालुक्याचा आजचा आमचा सर्व मराठा समाज, सकल मराठा समाज म्हणून हा आजचा निवेदन देण्याचा कार्यक्रम होता, तो आम्ही आता केलेला आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.